देवा महादेवा, आज सोमवार, तुझ्या आवडीचा वार, नेहमी परमानं तुला अभिषेक करते, गोड मानून घे बर का, आणि यानंतर अभिषेक माझ्या आवडीच्या तुकारामाचा। ओम नमः शिवाय। तू क्या? मी आहे गौरा। तू आहेस वय? मग आणखी कोण असणार? मला वाटलं दीपिका, मल्लिका, बिपाशा। तुक्या तुक्या म्हणजे भवानीची स्वप्न बघितलं? त्या स्वप्नावर या गाव भवानीनं पाणी ओतलं। तुक्या तुक्या। पण बरं झालं तू पाणी ओतलं। म्हणजे आता तू ओतलेल्या पाण्यानं भिजलेल्या हिरोईनी पाहतो। तुक्या शान्या, भिजलेल्या हिरोईनी पाहतोस वय? थांब, तुला बघतेच। काय ग बघा, तुमचा लाडका लेका अजून झोपलाय। ये मुर्दिया, बघा की। अरे मुर्दिया, मुर्दिया सारखा झोपलत नाही रे। आता मुर्दा मुर्दिया सारखा झोपणार नाही। अरे अरे झोपलास काय गाढवा सारखा? मोठा गाडव कुठे? मोठा गाडव म्हणजे? म्हणजे माझा बा, हिचा नवरा। तुक्या बाल गाडव म्हणतोस? ए तुक्या, मजा मस्ती लय झाली, आता उठल कामाला जा। बा कुठे गेला ग? कामाला। कामाला गेला ना? हा, घरातला एक माणूस काम करत असताना मी काम करायची गरज आहे का? तुक्या अरे तुला लाज नाही वाटत? बा कमावतो ना, तू नुसतं बसून खातोस? अरे तुक्या, तुझ्या बाची चप्पल तुझ्या पायला यायला लागली ना। चांगलं ना, काय नवीन चप्पल घ्यायला नको? बाचे कपडे बोलवतात, नवीन कपडे घ्यायला नको। उगा वाचा वाचा बोलू नको, उठ आणि कामाला जा। हो पण जाऊ कुठे कामाला? कुठे म्हणजे? आपल्या पिढ्यान पिढ्या ज्याच्याकडे काम करतात त्याच्याकडे, म्हणजे जमीनदाराकडे। ठीक आहे जातो। अंग तुम्ही तिकडे जा, मला लेंगा काढायचा आहे। इथं म्हणजे आता तू तू पाणी घातलं ना, तू अंगावर पाणी घातलं ना, तुम्हाला ओलं केलं ना, नुसतं साबण लावतो कि झाले अंग कामाल। जातो मी कामाल। चला इंटरव्ह्यू देऊया। स्वतःला टोपी घालते लोकांना काय घालणार? चला। हरामखोर नालायक, थांब तिथेच। पण थांब, कामासाठी आलायस ना रे? काम करायचं ना तुला? काय रे कामावर यायची ही आहे का? कामावर वेळेवर यायला नको, पगार मात्र घ्यायला वेळेवर याल। चल चल तो जातो फिरायला जातो। अरे का चाललास? कामाला गेलो होतो। मग ते म्हणले चालो पड, मी चाललो। असं कसं होईल? थांब तिथं, कोबड फोडून टाकी तुझं। तुला नाही, तुला नाही, तू क्या? तुला नाही ते माझं ग्लास घेऊन ये रे शिवा। दार लावून घे, दार लावून घे। मालक संत भाऊ, संत भाऊ, मालकानी मारलं तुला? मारलं नाही, ज्या नंबर त्याची चाकरी केली त्याचा पगार मिळाला आज। माझ्या माझ्या बापसाद्यापासून संधी या वाड्यामध्ये खपत आली, म्हणून मी आपण खपत होतो। पण पण काही दिवसांपूर्वी यंत्रणा आली, ट्रॅक्टर आली, मळणी कापणी फवारणी समजा यंत्रणा व्हायला लागलं। त्यांची माणसांची गरज संपली, त्यांनी त्यांनी आम्हाला कामावरून काढून टाकलं। तशी काय काम असलं तर वाढव निरोप यायचा या। आज पण निरोप आला होता, पण अरे पोरगी तापानं पण पडले आणि म्हणून मला यायला उशीर झाला, तर मोकळा होईल म्हणजे दुसरीकडे काम तरी शोधा जाईल। अरे पण किती रडतो तू, रडू दे। ए संत भाऊ रडू दे मला, रडलो नाही तर आत घुसमटून मरेन मी। ए तुक्या, ए तुक्या, अरे तू कुठे चाललायस? ए तुक्या तू कुठे चाललायस?
चल चल तुला मालकाची गाड घालून देतो, कामाला आलास ना, गाड घालून देतो, कान पटत का तू? अरे कान पटत खायला मालकाचं काय डोकं बिकं फिरलंय का? काय असेल तर फिरेल ना. अरे हळू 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 बोल. अरे ऐकलं कुणी सांगलं त्याला? अरे ऐकू दे, त्याच्या बापाचं खातो का? अरे त्याच्याच बापाचं खातोय आपण. काय ते काय बोलतो तू? त्याच्या घरात मरमर मरतो, शेतात मरमर मरतो, उपाशी मरल पण त्याच्याकडे काम नाही करणार. आईला बी मरती उपाशी. अरे तू क्या, अरे मी तुझ्या वयाचं होतो तेव्हा मला बी असंच वाटत होत. अरे उपाशी मरीन पण ह्या माणसाकडे काम नाही करायचं. अरे जेव्हा माझा बाप मला सोडून गेला, आईला उपास व्हायला लागला, तेव्हा झक मारत कामाला गेलो. आधी माझ्या आईसाठी गेलो, नंतर तुझ्या आईसाठी गेलो, मग तुझ्यासाठी काम करतच राहिलो, काम करतच राहिलो. लेका लेका पण आता हात पाय माझे थकाय लागलेत. आता माझे न होईल तेवढं मी काम करतोय. माझ्या माग तुझ्या आईचं काय, कसं होईल? म्हणून जीव तुटतोय माझा. वाटलं होतं तू आता मोठा झालास, जाणता झालास, आता तरी माझा मला हातभार होईल. राहू दे, तुला नाही काम करायचं तर राहू दे, नको करू, मी करीन. माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत काम करीन, पुढचा तो वरचा बघून घेईल. बाबा एकलं जाणार का आम्हाला? चल ना लेका. बाबा तुझ्या बरोबर मी पण काम करू लागतात. मालक काय? मी हनुमा, हा माझा लेख तुके. नमस्कार. तू के मोठा झालास? मग तेवढाच राहणार. काय रे, काय काम करणार? तुम्ही सांगाल ते काम करील त्यो. ए हनुम्या, अरे तू काम करणारच का त्यो? मग उगाच कशा पण आगोपणा करतो मधी मधी. नाही नाही तेच करणार. बैलाला बैलगाडी चालवतो येते. जी बैलगाडी येते. हनुम्या गाडी तयार कर. तू क्या गाडी येते? हा माडीवर जे धान्याच्या गोणी गाडीत भर. तू क्या गाडी घेऊन जायची आणि तालुक्याला गोडवलं रीती करायची काय? हनुम्या लेखाला गोडवचा पत्ता समजावून सांग. तू क्या आता तू आमचा गाडी वान. मातीचा रंग गाडी ढोलते माझ्या संग. उधळून मातीचा रंग गाडी ढोलते माझ्या संग. खुळखुळू घुंगराच्या तालात गरो गरो चक फिरे या गात. खुळखुळू घुंगराच्या तालात गरो गरो चक फिरे या गात. राजा सरजाच्या राजा सरजाच्या राजा सरजाच्या जोडीनं गाडी चालली र जो मान. गाडी चालली र जो मान आलं आभाळाला रवदान. कपोर दिसतय कनीस देन दिल अमा धरणीन. कपोर दिसतय कनीस देन दिल अमा धरणीन. राजा सरजाच्या राजा सरजाच्या राजा सरजाच्या जोडीन गाडी चालली र जो मान. गाडी चालली र जो मान आलं आभाळाला रवधान.
सारं फुलवित औत हाकतोय ढवळ्या पवळ्याच ए ढवळ्या पवळ्या हलकी रिगी बिगी औत हाकतोय ढवळ्या पवळ्याच धमकळतोय शेतात सुगीच आल्यात दिस मणी थालली र शेतात सुगीच आल्यात दिस मणी थालली र शेतात राजा सरजाच्या राजा सरजाच्या राजा सरजाच्या जोडीन गाडी चालली र जो मान गाडी चालली र जो मान आले आभाळाला र उदान गाडीनं घेऊन चाललोय पिकलेलं हे धान बळ कस दिल देवान कष्टाच दिन देऊन बळ कस दिल देवान कष्टाच दिन देऊन राजा सरजाच्या राजा सरजाच्या राजा सरजाच्या जोडीनं गाडी चालली र जो मान गाडी चालली र जो मान आलं आभाळाला र उधान उधळून मातीचा रंग गाडी ढोलते माझ्या संग उधळून मातीचा रंग गाडी ढोलते माझ्या संग कुळकुळू घुंगराच्या तालात घर घर तक फिरया गात कुळकुळू घुंगराच्या तालात घर घर तक फिरया गात राजा सरजाच्या राजा सरजाच्या राजा सरजाच्या जोडीनं गाडी चालली र जो मान गाडी चालली र जो मान आलया भाळाला रवणार लवकर लवकर तर मालक गावतील पुन्हा चल लवकर अरे थांबतो काय झालं पाहुणा काय झालं काय जरा प्रॉब्लेम आहे प्रॉब्लेम म्हणजे नेमकं काय झालं हवा गेली तुमची माझी नाही हो टायरची हवा टायरची तेवढं कळते आमासनी चल मी मदत करतो हवा भरायला अरे गम जास्त असलं तर अशी हवा गाडी परत भरता येणार नाही भरू काय भरू मदत करू काय ठीक आहे फुगेत हवा भरायची तसं नाही स्टेपनी बदलायला मदत करू स्टेपनी पण पंक्चर आहे आता मीच केला असत ना अर आता आता टायरचं दुकान कुठे म्हणायचं आहे टायरचं दुकान 2-4 किलोमीटर मागं जावं लागल मागं इथे गाडी पण दिसत नाही एक आहे ही कुठे गाडी आहे हेलिकॉप्टर आहे का अरे असं करा तुम्ही टायर घ्या तोपर्यंत हेलिकॉप्टर फिरवून घेतो घेतो घेत उचल राहा राजा पाहिला का सर राजा क्लीनर केवढा टायर केव आम्ही सातारकडचे नाही आता मुंबईचा काय मुंबई मुंबईवर सामान घेऊन चाललो होतो तर टायर पंक्चर झाला काय खाण्यापिण्याचं मिळेल काय खायचं मिळेल प्यायचं मिळेल नाही गावात गावात चालत तसलं आमच्या म्हणजे चला चला हे टायर काढेल लवकर सरजा राजा तुम्ही पण खाऊन घ्या काय चला त्या पद्धती तिकडे टायरचं दुकान आहे आणि इकडे खायला मिळतं गणपत याचं पंक्चर काढून घे तो आधीच पंक्चर आहे अरे याच्या ट्रकच्या टायरचं पंक्चर काढून दे बरं चला पटकन टायर घ्या काढून म्हणजे निघायला मोकळा काय राव आम्ही बरं जाणार कसे हो आम्हाला सोडून पुढे जा ना तुम्ही मी बोललो ना तेच काय बोलतो सारखं अरे थांबतील त्यांना काय घाई आहे नाही पाहू ना कसं आहे मला लय उशीर झालाय मला जावं लागेल आता थांबा की थोडा वेळ काय होते त्यांनी थांबा की थोडा वेळ काय होते त्यांनी असं म्हणताय मग चहा पाजा ए बाबा 2-3 चाय पाठव बाबा त्याच्या बाच दुकान होत पटापट घ्या काढून घ्या लय जड आहे
आमच्या गावचं पाणी प्या. काय नाव काय म्हणायचं? लक्ष्मण. तुझ्या काय दिसतोय? नाही नाही, तुमचं म्हटलं. तुकाराम. तुकाराम. पण लोक मला प्रेमाने तू काय म्हणते? काय करता तुम्ही? काय नाही, म्हणजे काम करत नव्हतो, उन्हाळक्या करत होतो, आज कामाला लागलो. बैलगाडी गाडीवान म्हणून आहे ना? बैलगाडी चालवून काय मिळत तुम्हाला? गाड बसून काय मिळत तुला? पैसे. मला पण पैसे मिळते. पैसे मिळतात पण ते पुरतात का? तुम्हाला पुरतात काय पावन. पण कसं आहे, मुंबईत कधी येणं झालं नाही, पण मुंबई मुंबई बद्दल ऐकलं फार. म्हणजे ते सगळं ट्रॅफिक, ते सगळं दुरांड, सगळं प्रदूषण, त्याच्यामुळे झालेला छातीचा खाका. अरे अरे अरे, म्हणलं याला काय अर्थ नाही ना. म्हणजे आपण पैसा कमवायचा आणि डॉक्टरला धनी करायचा, काय अर्थ आहे त्याला? आता माझ्या गाडीच बघा बरं. टायर नाही, पंक्चर नाही, पेट्रोल नाही, प्रदूषण नाही, काहीच नाही. इकडे ट्रॅफिक नाही, ट्रॅफिक पोलीस नाही, पावती नाही, नुसती गाडी आणि दोन बैल. कळलं? किती पैसे झाले? टायरच्या 25 रुपये आणि चहाच्या 15 रुपये. ते पैसे दे मोठा. हे बाबा किती पैसे झाले? टायर बदल ना. जातोय ना. हे जातोय ना. देतो ना बाबा. का असं उभा राहिला? जात जा. देतो देतो. ए देतो ना. जा ना. काय मग पाहा, कमवल्यातले 40 रुपये गेले ना. सॉलिड डोकं आहे. चला ट्रकवर ठेवा आम्हाला. ए टायरचा पंक्चर काढला ना. चला पैसे घ्या, पैसे द्या. शांत डोक्याने विचार कर मुंबईत येण्याचा. नाही नाही नाही, मुंबईला येण्याचा विचार आपण करू शकत नाही. का का? अरे आपलं गाव, आपलं घर, आपले आई बाबा, आपली बैलं, हे सगळं सोडून मुंबईला यायचं. ट्रक चालवण्यापेक्षा बैल चालवण्यात आपल्याला मजा आहे. अजिबात टेन्शन नाही. बरं मी काय म्हणतो पाहुन, लवकर चला. तिकडे जमीनदार कोकलत असेल माझ्या नावानं. मग सांगा त्याला, पटकन सांगतो. हे जग्या सावकाश ये. काय ते का पाऊस? लवकर ये. सावकाश चल चल चल. बस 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 बस. थांबा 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 थांबा. हे घ्या पाहुणे, तुमची गाडी आली. उतरा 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 उतरा. तुमची गाडी आली बघा. या इकडे खाली या. हे टायर काढ रे. आभार आहे तुकाराम बाबा. बर चालेल. कधी तुम्हाला वाटलं मुंबईला यावंच तर तुमच्या कंपनीचं कार्ड आहे. तिथे कोणाला विचारायचं? आपल्याकडे आणून सोडणार. तुम्हाला कधी गावाकडे यावं असं वाटलं, तुम्ही आलात तर माझं नाव विचारायचं. तुम्हाला कोणी माझ्या घरी आणून सोडल? तर मी कशाला येतो गावाकडे? नाही कधी ट्रक सोडून बैलगाडी चालवा विषय वाटली तर. टायर घे, टायर घे, टायर घे. चला चला, तिकडे जमीनदार कोकलत असल. भेटू पुन्हा. येऊ या. चला चला मालक. आलो तालुक्याला माल रिता करून. गणित जिंकून आलेस नव का? जी जी. काय जी? मायला मला याला समजलंच का रे तू? समजायचं काय त्यात? काय काय म्हणलं? नाही असं कसं म्हणणार मला, तुम्ही आमच्या अन्नदाता. अरे म्हणल्या का, त्या अन्नाला जागणार कोण तुझा बाप? डोळं खाली कर, डोळं खाली करून बोल. बापाचं नाव काढा लय लागाल. काम तुझ्या त्या बापालाच बोल. तो ए अणमे, कुठे मिळाला? आलो मालक. आलो. ए अणमे जी मालक, मला जरा सांग, तालुक्याला जाऊन सामान रित कोण किती वेळ लागतो? 4 तास. या लेकाला 7 तास कसे पाहिजे लागले? फार रस्त्यात एक ट्रक पंक्चर झाला. त्याला तो मदत करत बसला असेल. गाडी तुझ्या बापाची आहे कर मालक. आला राग आला. बापा जेवढा पुळका आहे होय, तरी नशीब आम्ही टाकलेलं तुकडे जगतोय. मग मेहरबानी नाही करत? माझा बाप तुमच्या शेतात राबतो ना, म्हणून तुम्ही जगताय. नाहीतर कोणी कुत्र हाल नाही खाणार तुमचं. पहा माझ्या बाचे हात पहा कसे रापलेत तुमच्या शेतात काम करून. हातात कधी वेळा तरी धरला का? चाकू धरलाय फक्त ऍपल चिरायला. माझा बा तुमच्या शेतात राब राब राबतो, धान्य पिकवतो, आणि तुम्ही काय करता? मुठभर धान आमच्या हातात टाकता आणि बाकी सगळं हडप करता. का तर आमच्या जमिनी तुमच्या बापान हडप केलं म्हणून? दुख्या ए जमीनदार, विचार करून हात उचला, विचार करून हात उचल. अरे तू माझ्यावर हात उचलला ना तर कोणाला काही वाटणार नाही, तुझी लायकीच ती आहे. पण मी जर हात उचलला ना तुझ्यावर तर अख्ख्या गावात शोभा होईल. मायला एवढी रग आहे? मग बाप कशा पाहिजे हात पसरतो कामासाठी? कामासाठी हात पसरतो, भीक मागण्यासाठी नाही. आणि आमच्या हातामध्ये एवढा दम आहे ना का, कुठली जमीन फाडून त्याच्यातनं शेती करू. अरे लेका, आम्ही काम नाही दिलं तर तुम्हाला भीक भी नाही देणार कोणी. तुझ्या हातात भीक मागायचा पण दम नाही. ठीक आहे तर मी बी जमीनदार आहे,
फक्त कोणची जमीन तुम्ही फाडून शेती उगवतात ते. चला चला चालते वा चालते बाप आणि लेख दोघ इथं. शिवा शिवा वा कुठे शिवा मधला नुसता शीत आला. हे धरा मालक मालक एक गोष्ट मात्र कबूल करतो आमची ऍपल खायची लायकी नाही पण तुमची चप्पल खायची लायकी. भूके बरोबर मालक मालक असं करू नका मालक बघतो मालक ऐका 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 मालक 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 ऐका मालक मालक दरवाजा उघडा मालक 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 आम्ही काय करणार मालक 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 आम्ही उपाशी मारू मालक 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 तू क्या हे काय केलं. एवढंच पीठ राहिलं घरला आता उद्या कंची भाकर काशील. त्या जमीनदाराच्या कृपेनं मिळत होत ते बी बंद केलेस. आहे अग खरंच मी काय नाही केलं. घबरा जमीनदारासमोर वाचा वाचा बोलत होतास ते काय कमी होता. बा तो तुला बोलला म्हणून माझं रक्त खवळलं. तुझा भाऊ उन्हातानात राबत तवा रगत नाही खवळत का तवा आयत गेलाय मिळत म्हणून रगत थंडगार पडले तुझं. अग आहे आज आजपासून कामावर चाललो होतो ना मी. आजच्या कामाचे पैसे नाही दिले ते आपण पैसे घेऊन येतो. कामावर जायची वेळ असते नको त्या माणसाला मदत करत बसलाय. ए बा लहानपणापासून तू शिकवत आलास ना मला दुसऱ्याला मदत करत जा म्हणून. आम्हाला शिकवतोय तू बोलतो म्हणून मी बोलतो. आता मी बोलतो चल उठ उठ घराच्या बाहेर असं काय करताय. बस आता तुला मी घराच्या बाहेर काढीन जोपर्यंत तू कमवत नाहीस ना तोपर्यंत घरात पाय टाकू नकोस. मी तुला मेलो आणि तुला मी मेलो दोन्ही बाजूला तूच मरतोय. जातो जातो भाकर खाऊन जातो. वाडगा आता एक बी तुकडा मिळायचा नाही. ठीक आहे रात्री येतो जेवायला. चुप जा कामाला लाग आणि मगच घरात पाय टाकायचा. आधी कमवून आण मगच शिजवून घालते तुला. जा म्हणते ना. याला म्हणतात आई जेवू घाली ना आणि बाप भीक मागू देईना. भाकर पण नाही म्हणली. जातो मी जातो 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 काय जातो कुठे जातो जातो वाट दिसेल तिकडे जातो. चाललो मी. मायला काय करावं काही कळलं ना. आपले जाताना आपलेच ओट म्हणे भाकरीचा तुकडा मिळणार नाही. अरे एकासाठी जन्माला घातलं होतं का मला. स्वतः कोंडाचा मांडा करून जगले पण मला कधी उपाशी ठेवलं नाही. इकडची गाडी तिकडे करू दिली नाही पण आज अचानक काय झालं. मला घर सोड बकरीचा तुकडा मिळव नोकरी कर. इथं स्वतःच्या आई बापाला नकोस झालंय. जगून तरी काय उपयोग आहे. जातो जातो मी जीव द्यायला जातो. आता आठवत बस मला. चाललो मी जीव द्यायला. अगं तो क्या कुठे चाललाय ग. चालला असेल कुठे फिरायला. अरे अरे तू क्या अरे माझं ऐक ना. तू क्या म्हणलं तर घाली हातात मोठ्या पाहिजेत होत नाहीत. आणि इकडं येडा कुठला. अरे ज्या माणसाला आयुष्याला भिडता येत नाही ना त्यांना बांगड्याच भराव्या. कोणाला भिडू कोणाकोणा सगळं भांडू आई बाबा सांग. अरे पण त्यांचं काय चुकलं. दुनियेतल्या प्रत्येक आई बाबाला असंच वाटतं की आपल्या मुलांना आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहावं चार पैसे कमवावे नाव कमवावं त्यांना बी तसंच वाटतं. मग त्यांचं काय चुकलं. झाली का तू पण त्यांच्यातली त्यांच्यासारखंच बोलायला लागली तू पण. अरे जगातलं कुणी बी त्यांचीच बाजू घेईल आणि असल्या काम चुकार मुलाला आई बापच काय बायको बी कधी जवळ करणार नाही. अरे म्हणूनच म्हणते जरा कामाचं बघ. का म्हणजे अरे मला त्याची बायको व्हायचंय. अरे तुला किती वेळा सांगितलं हे खूप डोक्यातून काढून टाक. अरे ऐक माझं.
डोक्यात ना काढून टाकीन र पर हे खूळ मनात घर करून बसलंय मन सैर भैर करतय सतत भीर भीरतय ए दुखिया ए दुखिया शवासने कहती हूँ कि माझे तुझ्यावर लई प्रेम है आणि मला फक्त तुझ्याशीच लगीन करायचं आहे आणि फक्त माझ्याबरोबरच उपाशी मरायचं आहे चल अरे लगीन करायचं अरे उपाशी करायचं तू कमावशील की आणि एकदा जबाबदारी अंगावर पडली की कोण भी कामधंदा करतच हे कामधंदा करतं म्हणे कामधंदा करायला काम मिळवायला लागतं ते कोण देणार भिकाजीराव हा भिकाजीराव कोण तुझा बाप तुकिया ओ तुकाराम राव हा राम राम कोण र अगं हेच ते मम्मी वाले पाहुणे याला मदत केली आणि माझी नोकरी गेली अरे मग त्यासनी विचार की काय काम धंदा आहे का मी
मी चाललो मुंबईला कामधंदा करायला. अरब अरब तू क्या असलस या आता माल सोडून परत मुंबईला चाललो तेवढं दिसला तुम्ही पाहून. हा तुम्ही सकाळी बोलले होते मी मुंबईला आलो तर काम मिळेल का. काम मिळेल? अरे येऊन तर बघ. अरे मुंबई आहे मुंबई, कधी कोणाला उपाशी ठेवत नाही. मुंबादेवी म्हणतात तिला, तिच्या चरणी जो कोण जातो ना त्याचा भरभराट करते. मात बरोबर बोलतात ते. रोज का चुकीचे बोलतो. चला चला तुम्ही चला. गौरा जा जाऊन सांग माझ्या आई बापाला मना तू काय त्यांनाच नाही तर अख्ख्या गावाला पैका कमून दाखवायला निघालाय. अरे आई बाला काही सांगशील का नाही? हा त्यांना सांगायला नको. त्यांना कशाला सांगायला पाहिजे? कशाला सांगायला पाहिजे त्यांना? त्यांनी घराबाहेर काढलेलं मला. जगलो काय मेलो काय त्यांना काय फरक पडतोय? चला. अरे तू की आई मग मुंबईला जायचं नक्की? नक्की. नाही मग ते मुंबईची गर्दी, ते छातीचा खोका, डॉक्टर कडे पैसे, काय पाहुणं मस्करी करताय. आता चला मुंबईला, जे होईल ते होईल. जायचं? चला तुम्ही. तुक्या पत्र पाठव रे. काकू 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 तुक्या मुंबईला गेला. काय तुक्या तुक्या मुंबईला गेला? माझा तुक्या माझा तुक्या माझा तुक्या मुंबईला गेला. काय आपला तुक्या मुंबईला गेला, आडवा त्याला. काय सांगतीस काय? वय वय अहो काकू असं काय करतायचं? हे बघा गावातल्या प्रत्येक घरातला कोण ना कोणतरी मुंबईला गेलाच आहे ना ग कामधंद्यासाठी. मग अगं जे गेलेत ते काय आपल्या आई वडिलांना रागून गेलेत का? जात आता लेकराला भाकरी मी दिली नाही चांडळली तर. पण या तुक्याला चांगली वळते. आता फतूर आता फतूर ती जरा गेली असेल. पुन्हा घरी जाणार ना मी. आई बाबाचं तोंड पाहणार नाही. हे बाबा नको बघू आई बाबाचं तोंड. मग त्याने कोणाचं तोंड मागायचं? बघते एकमेकांचं तोंड. आता त्यांचं काय वय आहे का एकमेकांचं तोंड मागायचं? बरोबर. याची आई बाबाने याचं तोंड बघितलं ते वरच गेले. ए बाबा तू असं रागू नको, डोकं शांत ठेव. तुला आठवण येते? कोणाचं? म्हणजे अरे आई बाबांची ना, तिची आठव. गौरा काय नाव काय म्हणलं तिचं? सांग त्याला सांग. आता जेवण जायचं ना त्याला. गबरे काय बोलतो गौरा? नाही नाही तिच्या मनात तसं आपल्या ध्यानात पण नाही ना. तशी पोरगी चांगली आहे, गुणी आहे, पण आपण असले अवगुणी. माशा अवगुणीला आपण गुणी मुलगी बघूया. म्हणजे म्हणजे आता येणार ना मुंबईला तेव्हा बघू. नाही नाही नको, घास घशा खाली नाही उतरत पोरी माझ्या. काकू अहो तुम्ही तरी सांगा किती असणे. काय सांगू कस समजाव? आजपासून लेकरू जेवल्याशिवाय मी पाणी बी प्याले नाही. अग पोरी इथं इथं बसून जेवायचं तू? कुठं असल कस असल उपाशी तापाशी वडवड फिरत असल. अच्छा डेकर दिलात. मग कशी वाटली मिसळ? मस्त आहे. आणखी काय घेणार? काय गरम काय रे? भेजा गरम आहे पाहिजे. गरम काय? हे अडीच वडा पाठव. अडीच? हा एक एक आपल्याला आणि अर्धा याला. खातो तब्येती एवढं, बोलतो ह्याच्या एवढं. नाही नाही आणखी काय घेणार का? नाही नाही आता मिसळ झाली, वडा येणारच. चार भाकरी भाजी घेऊ म्हणतो.
चपाती रोटी पाव बटर खारी टोस्ट काय पाहिजे? नाही नाही असं नाही ना मामा, आता मिसळपाव झाली, चार भाकरी भाजी झाली, चपाती टोस्ट कशाला खायला पाहिजे? चार भाकरी आणि भाजी पाठव, नंतर दाळ भात, जे काय उरले ते सगळे टोप घेऊन या, खा तू खा खा खा। मी सुद्धा मुंबईत पहिला आलो होतो ना, असं तुझ्यार का खायचो, पण आता एक मिसळपाव खाल्ला की पोट भरतं, एवढी मरमर करून कमवायचं कशाला? मुंबईत जेवढ्या कमवायच्या वाटा आहेत ना तेवढ्या गमवायच्या सुद्धा आहेत, म्हणजे कळी हळूहळू। पण आता हा काय एवढा हळूहळू आणतो वडा, हे आणणार बाबा लवकर। मामा इथं राहायचं कुठं? मी यांच्या घरी। म्हणजे यांच्या घरी मालक कोण आणि अरेंजमेंट कोण करतय? लवकर आण रे, उशीर होतोय। हे आणरे बाबा खरंच लवकर आण, तुम्हाला पण भूक लागली ना? ओढ लागले घराची, बऱ्याच दिवसांनी घरी जातोय ना। या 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 तुकाराम शेठ, आमच्या घरात तुमचं स्वागत असो। तुकाराम शेठ, हां चाललो मी परत। का तुम्हाला म्हणलं तुक्या मला मला तुक्या? आता कस आजपासून तू इथे राहायचं? इथं या घरात? नाही नाही मामा, मी परका माणूस। हे 25 वर्ष ट्रक चालवतोय, ट्रक एका नजरेत समोरचा माणूस ओळखतो। नाही पण ऐका ना मामा माझं, तुम्ही ठीक आहे ऐकतो तुझं, असं नाही ना वाईट नका वाटून घेऊ तुम्ही, पण मी कोण कुठला परका माणूस, एवढं का करता माझ्यासाठी? अरे तू क्या, मी सुद्धा तुझ्यासारखाच मुंबईत आलो होतो, कोणाचा आगापिछा नसताना, आणि अशा माणसाचं जगणं कुत्र्यापेक्षा लाजीरवाणं असतं ठावाय मला, म्हणून माझ्या पद्धतीने होईल तेवढी मदत करतो। आता आपल्या जगण्या क्लिनर आहे हा तुझ्यासारखाच मुंबईत आला, पण आज आज भावापेक्षाही जीवा भावच आहे माझ्या, या जगण्याप्रमाणे नवनाथ जालिंदर यांच्याशिवाय दुसरं कोण आहे मला? दादा कोण कुठली माणसं तुझ्या जीवा भावाची? शकू आणि तुझी सख्खी बहीण तुझी कोणी नाही? अरे बापरे मामा काय प्रकार आहे? काय नाही रे, माझी बहीण शकू काय बऱ्याच दिवसान आलो ना, आणि मुंबईत जरी असलो तरी घरी रोज जाणं होत नाही ना, आणि मग तिच्याकडे लक्ष दिलं नाही ना ही अशी ते उदळ आपट करते। पण हे काय आता काय करायचं? काय करायचं नाही, उद्या ती होणार शांत। हा आपण काय करूया, आजचा दिवस आपण बाहेर राहूया। म्हणजे कुठं? कुठं म्हणजे आपल्या अड्ड्यावर। अड्डा तो नाही रे, आमचा ट्रकचा अड्डा। लवकर तुमचा टपा, तुमचा टपा। बापरे तर हा आमचा अड्डा आहे काय तुमचा? अरे वा, अरे मामा कधी आला? हा पाहुणा कोण? हे आत्ता झालो, हे तर ना माझ्यावर पाहुणा घेऊन आलो आहे, हा आमचा जालिंदर। नमस्कार। राम राम। आणि मी नवनाथ। नवनाथ जालिंदर जमदाडे। तुम्ही नवनाथ धमडे रे, तू कसं ओळखलं? पाहना राम राम। हॅलो हाऊ आर यू? ही आमची त्रिमूर्ती, हा जगण्या, हा मारत्या आणि हा महाद्या, हे आमच्या क्लिनर आहेत। काय कसं काय बरं आहे ना, हाडाचे क्लिनर दिसत्यात, म्हणजे नुसते हाडच दिसत्यात। हात जायचं का स्वर्गात? अहो माझं ऐका, नका जाऊ त्या स्वर्गात, आईला घ्या। मला एक कळत नाही, स्वर्गात जायचं म्हंटल तर हे काका आडवे काय येतात? नाही बरोबर आडवे येणार, कारण आपल्या आधी त्याचा नंबर आहे ना। अरे जन्नत आहे जन्नत। ओहन ओहन, त्याला हेवन म्हणायचं असणार, तू असंच इंग्रजी बोलतो, त्याचा बाप इंग्लिश मिडियमला होता ना, शिकायला नाही पिऊन म्हणून। मामा आज बनायचं का पिऊन? नाही म्हणजे लय दिवस झाले पिऊन बनून। जाऊ दे रे, याच काय त्यात काय एवढं, आपण पण बनवू घेऊ पिऊन। आपल्याला कुठल्या कामाची लाज नाही बरं का? जास्तीत जास्त काय करावं लागेल, खेर काढावं लागेल, गालीची इकडची तिकडे करावं लागतील, घंटा वाजवायला लागेल। हे का असले? अहो तुकारामराव असं बावळ्यासारखं वागू नका, समदे हसतील तुम्हाला। माझा ऐका तुकारामराव, यांच्या नादी लागू नका। नाही मी काय म्हणतो, आता हा मुंबईत आला, मुंबईत राहणार, मग याला दुनियादारी शिकवायला नको? अहो माझा ऐका,
या मुंबईत राहून उन्हाळे पावसाळे बघून माझ्या डोक्यावरचे गेले. त्यात काय ह्याचे पण गेले. अरे बाबा चल निघू. आओ पण. अरे आपण फक्त मार्गदर्शन करायचं, चांगलं काय वाईट काय तो ठरवेल. तर आजपासून याची शिकवणी सुरू. मामा कुठं आणलं तुम्ही मला इथं? अरे तरी नाही म्हणजे तुम्ही मला काल तिकडं ताजमहाल दाखवलं, परवा तुम्ही मला चौपाटी दाखवली, आज इकडं कुठे? अरे बाबा हेच खरं स्वर्ग आहे स्वर्ग. चल तुला ओळख करून देतो. ही मेनका. नमस्कार. ही रंबा. नमस्कार. ही आमच्या तिकडे बघ तिकडे बघ. काय हे? ही उर्वशी. ही अक्का. उपाशी. ही तर मुंबईची संस्कृती आहे. कोण तिथे अनेक वर्ग आहेत. वर्ग डोक्याला हाक मारा आपण तिथे बोलवलं. या मॅडम कोण? अरे बघ ना हाक मारा तिला मैल ती पेड. मी हाक मारू. हे बघ लाखो करोड रुपये देणार आहेत. काय एवढे रुपये? या बायकांना मग मग. अरे इथे जेवढी लोक येतात ना तेवढी लाखो करोड उडवतात. पैक द्या पैक. नको ना. ठेवा.
कहाँ से उठाकर लेकर आए हो? भिखारी है क्या? ए तू क्या? चल चल उठ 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 जो बुझा चल बाबा उठ। किती वाजले मामा? पाच वाजले। पाच पाच हाँ चार लोग झोपायचं, पाच लोग उठायचं। बाकी सगळे लोक गेले कुठं? सगळे गेले पोटा पाण्याच्या मागे। मग तुम्ही नाही गेले पोटा पाण्याच्या मागे? चाललेत ना पोटाच्या मागे पाणी घेऊन। ओ मामा मामा गप्प बसा ना। आणि काय तुझ्या पोटा पाण्याचं काय? नाही मला पण जायचंय पण टमरे लेकच ना। अरे अरे म्हणजे मला म्हणायचं होत असं झोपून चालणार नाही, इथे मुंबईत टिकून राहायचं असेल ना तर रोज टायमावरती पोटा पाण्याच्या मागे पळावं लागतं। तुझ्या पोटाचा टाइम झाला ना मग पळ ना, एक डब्यामध्ये लिकेज आहे पाण्याचा प्रॉब्लेम होईल। बाबा तुला झोपायचं असेल बाजूच्या ट्रक मध्ये झोप, मी चालू ट्रक घेऊ। नाही मला उठायचं। अरे झोप रे। नको नको उठायचं आता, बस झालं आता झोपणं, आता जरा काम धंदा वगैरे बघतो मामा। काहीतरी काम धंदा बघा ना माझ्यासाठी। अरे आता मुंबई आलास ना, पहिली जीवाची मुंबई करून घे, काम धंदा काय आयुष्यभर करायचं आहे। नाही नाही लय झाली जीवाची मुंबई। अरे नाही नाही आता नाही। अरे बा नाही बस आता मामा, काल दिवसभर फिरलो रात्री पण मजा करून झाली आहे ना। नाही नाही मला अजिबात पटत नाहीये। आणि माझं असं म्हणणं आहे तुम्ही कसं जाता तिकडं, हसू नका, शपथ सांगतो तुम्हाला, कोण कुठल्या बायका तिच्यावर आपण पैसे जुळत बसायचे है? आपण आपल्या कामाची कमाई का बरं त्यांच्यावर उरधळायची? आपल्याला नाही आवडत है। ए तू घ्या काय दिवसभर अशी मेहनत करायची, महिने महिने स्टेरिंग वर बसून राहायचं। अरे ट्रक चालवताना समोरची गाडी कधी अंगावर येईल त्यासाठी जीव मुठीत घेऊन राहायचं। मागणार फुल स्पीड मध्ये ओव्हरटेक करणाऱ्या गाडीमध्ये मला यमदूत दिसतो रे, माझ्या मिनटा मिनटाच्या टेन्शन मध्ये जरासा विरंगुळा। पटवताय मला? पटवताय मला एकच माहिती, तुम्ही जे करता ते वाईट करता। नाही मला एक सांगा, जेव्हा तुम्ही स्टेअरिंग वर बसता तेव्हा घरी आपली कोणतरी वाट पाहताय हा विचार करता का नाही? मग तसंच बाई बाटलीचा विचार आला ना की विचार करायचा घरी आपली कोणतरी वाट पाहताय। बरोबर आहे। काय झालं घाबरायला? काय काय झालं घाबरायला? काल दंगलीमध्ये जशी दगड फेक करतात तशी भांडी फेक केली नी। हो आणि आता मस्का मारायला आली? मस्का मारायला नाही, डबा द्यायला आली। काल दिवसभर कुठे तोंड घेऊन फिरत होतात, रात्री जेवायला पण नाही आलात, घरी मुंडा बघून आले, हा दुपारी खा। काल खाल्ला तू खूप झाला? थोडीशी हसली, थोडीशी एवढी हसली, जास्तीची केवढी हसन? नको नको मग ना। अरे बघ चकू जरा मोठ्याने हस बघू। गा दादा मी नाही जा। चल चल लवकर तयार हो। हसली नाही ए तू क्या? चल रेडी काय? चल लवकर तू क्या? पहिला दिवस आहे कामाचा, मन लावून काम करायचं। मन लावूनच काम करणार पा बेटे। अरे तू क्या भरपूर मेहनत कर, सांगतो ते बरोबर आहे, पैसे कमाव हे लक्षात ठेव, गमू नकोस यांच्यासारखे। तू क्या लवकर स्वतःच नवीन ट्रक घे, या मात्राचं ऐकू नको, आयुष्यभर दुसऱ्यांच्या ट्रक वर राबू नको यांच्यासारखा। तू त्याची शिकवणी घेतोस की माझी घेतोय? ओके सी यू सून, टाटा बाय बाय। हे इंग्लिश आता सांग, संध्याकाळी आम्ही लवकर घरी येतो, जेवण तयार ठेवा। सांग संध्याकाळी आम्ही लवकर घरी येणार आहे, जेवण तयार ठेवा। तसं नाही इंग्लिश मध्ये बोल, सून मध्ये। मी याला इंग्लिश बोलतोय तर तुका काम शिकायचं ना? हा शिकायचं, पण काय काम करायचं? अरे शिकवतो हळूहळू, टेन्शन घ्यायचं नाही, हळूहळू सगळं शिकवतो। चावी घे मी जातो। नाही नाही चुकी झाला। त्याच काय ते क्लीनर आहेत ना, मी क्लीनर आहे ते ड्रायव्हर आहेत, ते समजा शिकवणार तू उतर खाली। तसं नाही हो, मी क्लीनर आहे ते ड्रायव्हर आहे, ते ड्रायव्हिंग शिकवणार, मी क्लीनरिंग शिकवणार। लिव्हिंग क्लीन या तोंडात घाल काय तरी। ऑल दी बेस्ट, हॅपी जर्मनी, ऑल दी बेस्ट रे। थांबवा
चल तो लवकर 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 सरकार तू हा कुठे हे लवकर पैसे आणले पैसे हो हा मोजतो 1000 रुपये चले चल चला कशाला येतो आता राहा इकडे नाही नको नको मी आपल्या ट्रक मध्ये जरा राहतो तुम्ही करता तेवढं खूप माझ्यासाठी आणि कसं माणसाने बोट धरायला दिलं तर हात धरू नये अरे येतो कसला थांब थांब ही तुझी आजची कमाई एक आहे माझी कमाई मामा येतो परत पाया पड ही वर कमाई वर कमाई म्हणजे आपला साइड बिझनेस याची नाही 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 नको वाटाय तो नको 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 काय वाईट वाटून घेऊ नका पण स्वतःच्या मेहनतीची कमाई खूप झाली आपल्याला असली वर कमाई नको आपल्याला येतो मामा थांबा जरा थांबा काय काय बघते काही नाही मी काय बघते म्हणजे काय आता देवाने डोळे दिलेत ना मला म्हणून बघते मी बाहेर आता तुम्हाला पण डोळे दिलेत तुम्ही डोळे मोठे मोठे करून बघत असता बाहेर आता मी विचारते काय बघताय म्हणून तुम्ही मी पण बघते बाहेर कधी कधी पण असं काय वागले वेळे सर की ते पैशाला कुणी नाही म्हणत का कधी आता पैशाला नाही म्हणाले ते तर लोक वेळे नाही का म्हणतील त्यांना वेळे सर असतात असतात अगं या शानाच्या दुनियेत अशी वेळी माणसं असतात म्हणजे तुला नाही खायचं तू फर्स्ट क्लास चहा ठेव जा चहा करू चहा करू त्याला पण बोलायचं का मग अशी कसं ना चहा नाही पितात गेले ते किती मजा येईल ना तुम्ही आणि ते आपण सगळे मिळून चहा पितो मी बोलते पावडे ओ पावडे काय तुमचं तुम्हीच बघा अगं मुद्दामच नाही थांबवलं का कहू दे त्याला बाहेरचे बाजार भाव म्हणजे आता माझ्याकडनं मेहनतीचे पैसे घेऊन गेलाय ना बघतो त्यातले किती कमवतो आणि किती जमवतो चहाचं काय करायचं एक म्हणजे ए तिथे झाले मी देतो आओ असं काय करताय राव आओ तुमची पहिलीच कमाई आहे अच्छा म्हणून तुम्ही देत आहे नाही नाही दोघांनी अर्धे अर्धे द्यायची ए कितना हुआ 130 रुपये हुआ कितना अरे जितना खाएगा उतना ही होएगा ना अरे लेकिन पेट भी नहीं भरा ओ बराबर है क्या तुमचे 30 माझे 100 हे घ्या द्या त्यांना आणि कसं आहे राव हे बघा मुंबईत एकट्याला एकट्याच्या जीवावर कमवताना तोंडाला फेस येतो त्याच्यामुळे माणूस चिरीमिरी घेतो हप्ता खातो साइड बिझनेस करतो आणि मेहनतीची खाणारे मेहनत मेहनत करून कमवणारे हॉटेल नाहीतर हातगडीवर खात्यात बराबर मग मला सांगा आजपासून मेहनतीचाच खाणार की साइड बिझनेस पण करणार तुम्ही झालं ना खाऊन चला मला झोपाय लागली काहीतरी आपलं फालतू शिकवतात मला चला मायाला जगणे काय दिस असतात ना ए येड्या दिस आहे का रात्र उद्याचा 30 पायला जित्ता राहायचा नाही तू झोप रे ओके गुड नाईट म्हणता ना एवढं काय झालं भान खायला नाही जगणे मला काय म्हणायचं होत मी गावाकडे होतो ना तेव्हा शेणानं सारवल्या अंगणात आईनं शिवलेल्या तिच्याच लुगड्याच्या गोधडीवर असं झाडा झुडपातून चांदणं बघत झोपायचो अलगद पण आता वर ढगात जायपर्यंत हे मोकळं आकाश अंगावर पांघरून घेऊन झोपायचं नाही पण जगणे जगणे तुला खरं सांगतो मी जास्त दिस नाही राहणार मुंबईत जाणार मी मुंबई सोडून खूप पैसे कमवणार करोडपती होणार गावाकडे जाणार आणि आईच्या हातात सगळं पैसे ठेवणार हे घ्या हे काय नुसतंच पाणी मग काय देऊ जेवायला घरात काय नाही शिजवाय नुसतं पाणीच आहे
हे दिवस कधी सरणार आहे देवच जाणो. सरतील सरतील, हे भी दिवस सरतील. आपलं लेकरं आलं की हे भी दिवस सरतील. तुमचे वाईट दिवस सरले बाबा. बाबा तुमचं लेकरं तुमच्या समोर आहे. तू क्या बाबा? बाबा कसा आहे? आई बस बस काय काय बस बस. आई कशी आहेस तू? बरी आहे. अरे पोरा इतके दिवस कुठं होतास रे? काय रे पोरा रागावलंस घरातून बाहेर काढलं म्हणून. आई तुम्ही मला घरातून बाहेर काढलं म्हणून स्वतःच्या पायावर उभा राहू शकलो ना? आई आज आपल्या मालकीचे 5 ट्रक, 2 घर, 2 कार, 2 बायका, 1 घरकामाला, 1 बागकामाला. बायकोच काय? माझ्या बायकोच ते बघ. चला म्हणा अष्टपुत्र सौभाग्योती भव. गौरा. अरे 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 गौरा काय करतोयस? नवरा आहेस का भवरा? नवरा मग जरा नवऱ्या सारखा वाकी. म्हणजे आज आपल्या लग्नाची पहिली रात्र आहे. मम्मी किती वेळ रात्री सारखं वागतोय? अरे देवा, अरे जरा जबाबदारीनं वाग. म्हणजे आता जबाबदारीनं वागायचं. जबाबदारीनं म्हणजे? म्हणजे बघ, शर्टाचं एक बटन तुटलं की दुसऱ्या बटनावर येते ना ती जबाबदारी. मग मला बेजबाबदार व्हायचे. मला सगळी बटन तोडायची. अरे काय करतोस हे? काय करतो म्हणजे? तुझा पत्ती आहे मी. मला पत्ती आहे मी. आणि आधी बरं माझ्यापासून लांब लांब पळायचं. तो मी नादान होतो, ना समज होतो, तर आता कमवता झालो. हे मात्र खरंय. शाना झालो. शाना झालास ना? मग शाना सारखं वाग की? शाना सारखं वाग म्हणजे? म्हणजे आता तू पतिदेव झालायस. उद्या उद्या बाप होशील लगेच. तुमच्यात 9 महिने काहीच नसतात. अरे देवा आता कसं समजावू? अगं गौरा समजू नको, मला समजू दे. म्हणजे आता नवरा बायकोनी कस तन मन धनाने एकरूप झालं पाहिजे का नाही? मग तू आणि मी मनानं ध्यानानं एकरूप झालो का नाही? मग तनावर का बरं अन्याय करायचा? पागल है तू? अरे यार ये तो सपना देखता है यार. तो फिर तू क्यों सोता है उसके बाजू में? अरे मुझे क्या मालूम था ये सपना देखने वाला है. अरे हम घरों से मीलों दूर रहने वाले सपना ही तो देखते हैं. वो भी नए हैं तब तक, बाद में हमें भी पता चल जाता है ये सपने सपने ही रहने वाले हैं. फिर ये सपने अपने आप बंद हो जाते हैं. नहीं पर माँ तो सपने में प्रत्यक्ष उतरना है. खूब पैसा कमाना है, खूब पैसा कमाना है, करोड़पति होना है. आपण तर असे उघड्यावर राहणार, उघड्यावर झोपणार, पैसे कुठे साठवणार? कुठं म्हणजे? बँकेत, पोस्टात. चल मग बँकेत. एवढ्या रात्री तिथं रातच्याला वॉचमन असतो का ड्युटीला ते पाहतो. काय यार तुम्ही, लई लई वास येतो यार तुझ्या अंगाचा वास. आपल्याला मागच्या गाडीला थांबवायचं असेल तर काय करशील? थांबा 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 थांबा. एक हात बाहेर काढायचा, गाडीला बरोबर करायचंय. आता मला सांग, ओव्हरटेक करत असेल तर काय करशील? येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ. अरे कांगावर उडतोय का गाडी? एक हात बाहेर काढायचा, मागच्या गाडीला बरोबर करायचंय. कळलं का? आता जर गाडी उत्तरावर असेल आणि ब्रेक लागत नसेल तर काय करशील? ऍक्सिडेंट जोरात दाबील. गप्पी तिचे. हे
हे बघ तुकिया गाडी मध्ये जो एक्स्ट्रा टायर असतो त्याला म्हणतात स्टेपनी ते माहिती आहे मला हां तुला दुसरी स्टेपनी माहिती आहे का हां कुठली सावकार लागते एक्स्ट्रा ती मस्त लावणी करती टन्ने टन्ने ए तुला काम शिकायचेत ना मग गप काम कर काय काम करतो इकडे मारा ना काय चाललंय काय तुझं ए झोताड्या जगने काय काम आले यार वंगाळ काम करून जास्त पैसे मिळतात चांगलं काम करून का मिळत नसतील रे अरे बाबा याच जर उत्तर मिळालं तर कोण कशाला वंगाळ काम करतय पण मला सांग हे काम करून तुला पैसे मिळतात ना मग काय ठरलं तर मग रोज काम करायचं आणि रोज पैसे कमवायचं कहाँ से उठाकर लेकर आए हो भिखारी है क्या भिखारी है क्या भिखारी है क्या जगने चल माझ्या संग ए आर कुठ चल म्हणलं ना ए माध्या माध्याव अरे आलो चल रे चल हा चल चला माझ्या संग कुठं कुठं तुम्हाला गंमत दाखवतो चल चला चल चल येईल तो नक्की येईल सावकार अरे बाबा तुझ्याकडनं आता कितीचं काम होणार आहे कुणाकडं आणि कुठं काम करणार आहे अरे जमीनदारानं अख्ख्या गावाला तंबी देऊन ठेवली की तुला कुणी बी काम द्यायचं नाही म्हणून मग कसं भेटणार कर्ज सांग की रे वय मी तुमच्याकडे चाकरी करीन माझे पैसे फिटसपर्यंत तुमच्याकडे चाकरी करीन माझा मुलगा मुंबईला कामासाठी गेलाय आणि त्याला सुट्टी नाही मिळाली तर त्याची मनी ऑर्डर नक्की येईल आणि दोन्ही बी नाही आलं तर असं कस होईल तस नाही होणार पण झालं तर म्या दिलेल्या कर्जाच त्याच्या मुद्दलाचं काय पण पण त्याच्या व्याजाचं काय होणार तू तरी सांग ना बाबा सांग म्या देईन पैसे मी कर्ज फेडीन पैसे फेडायच्या आधीच गचकलास तर अरे तुझं पोर बी नाही इथं त्याला राबून घेऊन त्याच्याकडनं पैसे वसूल करायला मग तुम्हीच सांगा मी काय करायला पाहिजे तुझं घर गहाण ठेव सावकार आमच्या बाप दादाचं घर आहे ते आम्ही त्याला जीवापार जपलंय अहो त्यातला एक दगड सुद्धा धासू दिलाय सावकार अरे अनबे बाप दादाची जमीन जुमला घर दार अरे घाण ठेवायसाठीच असतात बघ तुझी जमीन जमीनदाराकडे पडली घर घर ठेव की घाण अरे रगड पैसा देईन तुला बघ बघ तुला पहिला इथं अंगठा लाव अरे वर काय लिवायचं तर लिवीन मी तू काय बी काळजी करू नकोस हाय ना मी अरे हाय ना मी तुझ्यासाठी लख लख लड़नी मना मना
माद्या ए उठ काय अरे इथं नाही ना म्हणून तर विचारतोय ना म्हणजे हा झोपेत चालत गेला की काय अरे झोपेत कसला जातोय त्याला जागेपणी चालता येत नव्हतं आईला राज्याला पिऊन टायर्ड झाला होता इथं आणेपर्यंत जीवाची काय हालत झाली माहितीये ना तुला म्हणजे झोपेत चालत गेला काय चल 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 लवकर अरे हा बघा तू क्या तू क्या उठ उठ अरे इथं काय करतोयस तू आम्ही तुला वर झोपावला होता अरे झोपेत आला असेल खाली अरे एकदा नाही दोनदा आला शेवटी आम्हीच त्याला इथं झोपावला म्हणजे माणसाने झोपे पण पिऊ नये झेपेल तेवढी प्यावी एवढी प्यालो होतो बरोबर रात्री एवढे प्यायल्यावर सगळे असेच प्रश्न विचारतात आणि असेच उशीर उठतात पण आता उठलात ना रे बेवड्यांनो चला सूर्य डोक्यावर आलाय कोणाच्या तुझ्या बाच्या चला जेवण घ्या चला लूट लागलेलं कांगारू बघत अरे माझ्या घरी जेवायला चला तुम्ही नाही हा एकटाच तुम्ही तिकडे जेवायचं उद्यापासून हा तिकडे जेवेल आता फ्रेश हो चला थोडा रंगाव काय दे चला नाही उद्यापासून आणि आजपासूनच येणार नाही मी घरी जेवायला काय रे मी जेवणार ते माझ्याच पैशाने आणि राहणार ते माझ्याच पैशाने मामा आज काय काम मिळेल अरे आज सुट्टी आज आराम करायचा सुट्टी आज खाणार कस कालचे पैसे कालचे पैसे तर कालचे पैसे ना उडवले असतील त्या पोरीवरती काय रे सगळे पैसे उडवले मग काम कर उद्या माझे मिशे काढतो आणि मग उडव माझे किती पैसे उडवायचे उडव काय बोलताय अरे पण काय झालं काय रे तुला मला कडका म्हणती काय मी कडका मी पैसा पैसा करणार नाही पैसा उधळून टाकला सगळा तिच्यावर दाखवून दिला तिला मग आता काय करणार आता पैसा पैसा करणार कशाला पैसा पैसा करणार मेहनत करणार मजदूरी करणार कुठं करणार मामा मला काहीतरी काम द्या ना नाही आज तरी माझ्याकडे काम नाही तू एक काम कर ना रात्री जालनाच्या ट्रकवर क्लिनर म्हणून जा चालेल ना चालेल ना तुम्हाला नाही त्याला विचारलं तुमची डोकी सेम आहे नाव वेगळी चल लवकर फ्रेश हो आणि आज तरी घरी जेवायला काय शकुला वाईट होते चला रे आम्ही नाही येत मला एक अर्जंट डिलिव्हरी आहे तुमची मालाची अहो आम्ही आमचं जेवण केलं तुम्ही वा पुढे नाही तू आला असं चालेल तुम्ही नको का तुम्ही खरं आम्हाला काय उरणार अजून रागवली आहे बघ मग काय दुपारी जेवायला बोलवलं होतं आता उगवलाय अगं हो ग काय ह्याला जरा मुंबईकर करायचं होतं ना रोज रोज गावचे कपडे कधी रोज वापरणार तो बघ बघ शर्ट बघ शर्ट आणि हेअरस्टाईल बघ मस्त दिसतो की नाही अय्यो दादा मला काय विचारतोस तू तू लक्ष देऊ नका घेऊ मग जेवण कसं वाटलं आमच्या शकूजी हातच छान आहे चांगलं चांगली चव आहे यांच्या हाताला यांच्या नाही हिच्या चांगली चव आहे हिच्या हाताला सॉरी मी काय म्हणतो तुम्हाला मामा यांच्या हाताला एवढी हिच्या हाताला एवढी चांगली चव आहे मग तुम्ही मुंबईत असताना घरीच का नाही जेवत त्याचं काय आहे घरचं जेवण केव्हा बरं लागतं अन्न मंद बाहेर खाल्लं की नाही नाही पण घरचं जेवण चांगलं असतं तब्येतीला मग तुम्ही येत जा ना घरी जेवायला तुकराम खेळ जेवण ब्रेक का मारला दादा तू त्यांना सारखं शेट शेट का म्हणतोय लॉटरी लागली त्यांना अग नशीब लॉटरी लागली नाही लॉटरी लागली असते ना तर सगळे पैसे पेलंदे मागे थाप मार मागे थाप मार नाही नको बस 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 रे थोडं ते बस बस चल तुकाराम शेठ तुकाराम शेठ थांबा थांबा हे शकू तू ताटा तरी उचल हो तू कसे आज जाणार ना जालनाच्या ट्रकवर हा तिकडे निघालो हात धुवून आज जायचं नाही उद्या जाऊ परवा जा उद्या माझ्यावर आहे आज जरा एक लांबचा प्रवास आहे ना थोडं बोलायचं होतं मग आता बोला ना
तो रिकाम आहे एक विचारू विचारा ना विचारा विचारा तुमच्याशी दुसरं कोण विचारणार मला तुमच्याशी काळ कुत्र सुद्धा विचारत नाही मला नाही पण मी विचार करते विचार करून कोण तुम्ही मला विचारणार काय नक्की काय विचारणार नक्की विचार ना काय विचारणार आहेस तुला विचारायची आधी बाबांना विचारतो बाबा हिला जन्म देण्याआधी विचार तरी करायचा दादा बाबांना विचारण्या अगोदर तू तरी विचार करायचास गप्प विचार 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 किती बोलतेस ग विचार न करता बोलतेस माणसाने नेहमी विचार करूनच बोलावं तू विचार न करता बोलतेस मी बघ कसा विचार अरे मी कशासारखा विचार विचार करतोय पण मी काय अपशब्द बोलते का जा बोलू नकोस माझ्याशी मी पण नाही बोलणार तुझ्याशी आता मी बोलले नाही की मी बोलत करीस आणि बोलले तर म्हणतो किती बोलतेस अशी बोलणारच नाही मी तुझ्याशी बोलण्याचा त्रास होत असेल तर बोलतोस कशाला माझ्याशी अरे गप किती बडबड बडबड लावलीस समोरच्या बोलायला गॅप तरी दे हा एवढा बस झाला मला एक सांग माझ्या एका प्रश्नाचं उत्तर देशील हे बघ दादा एका शब्दात तू क्या तुला आवडतो हे कसं लागणार चल तिकडे जा अगे अगे कपाट मारशील ते अगे हे कुठलं लाजणं कुठलं लाजणं अगे चल चल तिकडे गप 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 सगळं न लाजता सांग चालेल आले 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 माझ्या लाजण्यावर तुला कळलं नाही का मुलीच्या लाजण्यात तिचा होकार दडलेला असतो मी एवढी लाजते त्याच्यानं ओळख ना माझा होकार आहे हो अय्या मी हो म्हटलं वा हो म्हटलं ए अगं भांडी पाडशील अगं काय करते अगं अशी काय ए कबाट अगं कबाट कबाट बंद आहे ए अगं काय करते तू अगं कशी पाडशील अरे ए बापरे काय दोन दोन सिलेंडर अरे भारी भारी ए भारी अगं भारी आहे भारी अशी लाजते अशी लाजतात अरे ए अगं भांडी वाट लागली ती बाई आहे एक विचारू बस इकडे कशाला आणलं वर तुम्ही सांगा खाली जाग्यात झोपलाय ना अरे बरेच दिवस म्हणतोय तुला विचारीन विचारीन पण तू एकटा सापडतच नव्हता म्हटलं आजच विचारून टाकूया लग्नाचा काय विचार आहे मामा तुम्हाला अशी सवय असेल मला वाटलं नव्हतं म्हणजे लग्नच करायचं असेल तर एखाद्या भल्या बाईला विचारा ना मला कशाला विचारताय काय बोलतोस तू मी माझ्या लग्नाविषयी नाही तुझ्या लग्नाविषयी विचारतोय माझ्या लग्नाविषयी खरं सांगू मला लग्न करावंच वाटत नाही काय प्रॉब्लेम आहे का आपण डॉक्टरकडे दाखवू तसं काही प्रॉब्लेम नाहीये एकदम स्ट्रॉंग बापे आहे मग लग्न करावं असं का वाटत नाही तुला काय मामा लग्न केलं की जबाबदारी वाढणार बायकोची पोराची पोट भरावी लागणार इथं माझं पोट भरायचे वांदे त्यांची पोट काय भरणार समजा तुझं लक्षात आलं आपलं पोट भरतय आपण आपल्या पायावर उभे राहतोय दोघांची पोट भरू शकतोय मग सांगताल ते पोरीचे लग्न करतो काय सांगतो शपथ नाहीतरी आता आई बापाला नकोस झालोय आई बाबाच्या जागी तुम्हीच आहात मामा माझे तुम्ही सांगताल त्या पोरीशी लग्न करी नक्की नक्की ठरलं तर ठरलं लग्न करणार ना नाही नाही आधी नोकरी बघा मग छोकरी नक्की तर आजपासून जग्याच्या नवनाच्या कोणाच्या गाडीवर क्लिनर म्हणून जा ड्रायव्हिंग शिक ड्रायव्हर हो भरपूर पैसा कमव स्वतःच्या पायावर उभा राहा ट्रक घे आणि एकदा तुला वाटलं की आता मला लग्न करायचंय अजिबात घाबरू नकोस मनात तुझ्या जे काय ते मला सांग मी मुलगी बघितली आहे जवळच आहे कोण आहे आधी नोकरी मग छोकरी क्या तुकाराम बहुत काम कर रहे हो छुट्टी भी नहीं ले रहे हो अरे छुट्टी लेके क्या करूंगा राजेंद्र भाई काम करूंगा तो पैसा कमाऊंगा क्या करोगे इतना पैसा कमा अरे क्या करूंगा बोले तो गांव भेजूंगा यार माँ बाप को शादी करूंगा फर्स्ट क्लास क्यों जूली के साथ अरे यार जूली क्या
जुड़ी के साथ क्या यार, वो तो एक रात की बात, रात गई बात गई। जयेंद्र भाई एक काम था। हाँ बोल ना, बोल के तो देख। मेरे को जरा पैसा चाहिए था। का गावाला पाठवायचे आहेत, वडील आजारी आहेत, ओवर टाइम करके पैसा दे दूंगा आपको। तो पहले बोल ना यार, ये ले चल। क्यों रोकी गाड़ी, उतर और भाग जाओ। हाँ चल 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 जल्दी चल। थैंक यू जयेंद्र। जगने, ए जगने, थोडे पैसे पाहिजे होते मला, आई आजारी आहे, दे तुला नंतर। अरे दे रे। मामा काय रे, मामा बाबाची तब्येत खराब आहे। मग होईल बरी, जाऊ दे। थोडे पैसे पाहिजे होते, पैसे तुम्हाला नंतर देऊन टाकीन। पण मी मागितले का, 1000 रुपये ठेवून दे, साधे बाबांचं बघता। अरे तू क्या कुठे चाललाय, अरे की जेवायला। दोस्तानो आईची बाबाची दोघांची तब्येत खराब झाली, ऍडमिट करायचं त्यांना, पैसे पाहिजे होते। तुझ्याकडे किती आहेत? 200 दे त्याला। तुझ्याकडे किती आहेत? दे त्याला। तुमच्याकडे आहेत? आहेत ना, आहेत ना, हे घे। तुम्हाला परत देतो, नको घेऊ बाबा। चल काका काका काका, पैसे तब्येत खराब आहे, पैसे पाहिजे, हे घे, देतो तुम्हाला नंतर। चल खुश। जास्त लागलं काल, पण फार मारलं त्यांनी, सगळे पैसे काढून घेतले। तुक्या तू अजिबात काळजी करू नको, हा पैशाची अजिबात काळजी करू नको, मी आहे ना, मी सगळे व्यवस्था करीन। हा किती पाहिजे पैसे तुला तुक्या? 2000 रुपये दादा। ते पैसे 2000 जालिंदर आणि जगनला द्यायचे, अजून 10000 रुपये दादा। देतो तू एक 2000 तू क्या पैसे परत करू नको। हा दादा
आणि लागले पैसे तर मागून घे तू दादे देशील ना देन ना हा थर थर तिकडे डॉक्टर आणखी एक पाण्याची बाटली मला पण लावा अगं मामा मला किती वेळा आणि किती पैसे देणार आता मलाच खूप मेहनत करावी लागल म्हणजे डबल टिबल पैसे कमवता येतील पण का रे त्या पोरीच्या मागे उडवाय पोरींच्या मागे मुंबईत राहायचं म्हणजे खूप खर्च होतो ना खाणं आलो पिणं आलो नाही पैसे खर्च होतात नाही पण ती मुलगी कोण आता मुंबईत कायमच राहायचं म्हणजे एखादी मुंबईतलीच मुलगी बघावी लागणार ना तुझ्यासारखी आता माझ्यासाठी काम बघा आता फक्त मला काम काम आणि कामच करायचंय बस नाही काम बघेन पण उद्यापासून तुझे नाटक नको हे काम चांगलं नाही ते काम वाईट म्हणून फक्त पैसा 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 कुठल्या का मार्ग ना असन पण फक्त पैसा दोनशे च पेट्रोल ठीक आहे देतो पावती पाचशे ची बरोबर चालेल ठीक आहे 200 रुपये तुम्हाला सातारा टेम्पो पाहिजे होतं का हा मिळेल मिळेल 7000 रुपये होतील बघा 6500 बरं ठीक आहे 6500 तर 6500 पण ऐका बिल 6000 मिळेल बरं का आता 500 रुपये म्हणजे आम्हाला पण वर खर्च आहे ना काहीतरी हा चालेल ना हा अच्छा बरं आहे मग आओ आओ आपला तुके असा ना उगाचच पैसे उधळायचं ना त्यो मग परत का नाही त्याने पैसे पाठवले आहो जमवत असेल आपल्यासाठी हे बघा एक दिस एकदम समद पैसे घेऊन येईल बघा बघ स्वतःला फसवू नकोस तो काय यायचा नाही नको येऊ दे मी काय त्याची वाट बघत आहे आहो आहो आपण मेहनत करत होतो ना आज पतूर आता बी आपण मेहनत करूया आपल्या जीवाची वासेपर्यंत अग तेव्हा पण ताकद होती माझ्या अंगात आता मी थकलोय अग मेहनत करू तर कुठं करू समजानेच फसवलंय शेती पाऊस ही सगळी शेती पाण्यात गेली आणि ज्याच्यावर माझा भरोसा होता त्याने त्या लेकरी सुद्धा आशेवर पाणी फिरवलं आओ आओ मी काय म्हणते सावकाराकडनं थोडस कर्ज आण परत अग पहिलंच कर्ज काढलंय ते कुणी फेडायचं आओ आओ माझा माझा तुक्या फेडील त्यो नाव घेऊ नको त्याचं अजिबात अजिबात यायचं नाही त्यो आता तो तो आपल्याला विसरलाय नाही आओ माझं मन सांगतंय तुक्या आपल्याला विसरू शकत नाही तू आपल्यासाठी दिन रात काम करत असेल मेहनत करत असेल जुली बाई जुली बाई मेरं नाम जुली आहे जुली मस्त नाव आहे तुमचं एक विचार नाही म्हणजे आता एवढी रात्र रस्त्यावर कोणी नाही
पण तरी सुद्धा तुम्हाला भ्याने वाटलं, तुम्ही कसं काय म्हणलं मला घरापर्यंत सोड म्हणून? तेरी को आने का तो वरना मैं अकेली चली जाऊंगी। अरे नहीं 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 रागवल्या काय रागवल्या तसं नाही, पण नाही तुम्हाला अशी भ्याने वाटली ते म्हणजे मी एकटा माणूस तुम्हाला सोडायला येणार घरापर्यंत। डर डर तो मैं उसी रात भूल गई थी जिस रात मैं पहली बार बार में नाची। उस दिन मैंने देखा कि तुम और मर्दों से बिल्कुल अलग हो। अलग का है, मी सुद्धा मर्दच आहे। अलग का अलग मर्दासारखं मर्द आहे मी, मैं तसं वेगळे पण काय कीच ना, कितने भोले हो तुम। लोग हम पर पैसा उड़ाते, हमारा हाथ पकड़ते, हमसे गंदी गंदी बातें करते, न जाने कहाँ कहाँ छूने की कोशिश करते। पर तुम सबसे अलग हो, मुझ पे इतने सारे पैसे उड़ाए पर कभी मेरे हाथ तक नहीं पकड़ा। कुछ मत कहो, मुझसे एक वादा करो, तुम छोड़कर तो नहीं जाओगे मुझे? कहो ना तुकाराम सेठ, कभी छोड़कर तो नहीं जाओगे मुझे? नहीं नहीं ना सोनार, नहीं ना सोनार, नहीं ना सोनार जुली। हाँ ठीक है, हाँ नहीं बाय। ए काय झालं, कौन था? कुछ नहीं, एक पगला। कौन वो ट्रक ड्राइवर? हाँ। तू क्या प्यार व्यार करती है क्या उससे? मैं और प्यार, तुम्हें तो पता है हम जैसी लड़कियाँ किसी से प्यार व्यार नहीं करती है। क्यों? लेकिन ये बात उसके पल्ले पड़े तब ना। तो उसे तू साफ साफ क्यों नहीं बताती? हाँ? खामोखाम झगड़ा मोल लिया मैंने उससे। अगर मैं उसे सच बताऊंगी तो मैं खाऊंगी क्या? क्यों मैं हूँ ना। कब तक, जाने दो ये बातें। क्यों क्या हुआ? मालूम पड़ा है कि लेडीज बार बंद होने वाले हैं। लेकिन कौन करेगा बंद? तुम्हारे सेठ लोग तो लीडर से लेके पुलिस तक हफ्ता देते हैं ना। लेकिन ये बात आबा जाने तो ना, पता नहीं किस मिट्टी का बना है ये इंसान, ना हफ्ता लेता है और ना किसी धमकी का असर पड़ता है। जूली ये सब बातें जाने दो, दो पल की जिंदगी है। ओ विजय, उठ के रहा तुकाराम, ट्रक खाली असेल। ओ तुकाराम, ओ तुकाराम, हे बघा काय आले। अरे काय चाललं का इथं? हे घ्या तुमचं पत्र आले। पत्र? नाही नाही तू बस, तू बस बस बस, तुळजाई प्रसन्न। हळू ना, तुळजापूर पर्यंत चालला ना आवाज। प्रिय तुकाराम, कोण गौरा? अरे बाजूला राहती, लहानपणापासूनची मैत्री नाही, घरचं सगळं पाहती ती। वाच, गावी परिस्थिती वाईट आहे। यंदा पाऊस पाणी झालं नाही, शेती करपून गेली। त्यातले महिने तुझी मनी ऑर्डर पण आली नाही। जमादार काम देत नाही म्हणून बाबांनी सावकारचं कर्ज काढलंय, डॉक्टरचं देणं पण वाढलंय। तेव्हा तू लगोलग निघून ये किंवा पत्र पाठव, कळावे आई बाबांचा आशीर्वाद। तुझ्यालाही आज येते गौरा, तुम्हाला नाही आठवण येत तिची? मला कसं तिची आठवण? मला नाही आठवणत कोणाची। आई बाबांची पण आठवण येत नाही? आले तरी जाणार नाही परत घरला। आणि सावकाराचं कर्ज? मला विचारून काढलं त्यांनी कर्ज। तू गेला? नुसताच गेला नाही, आता बाहेर गेला। म्हणजे
चल घरी, तुला सांगतो सगळं। शकू, ए शकू, शकू, ए शकू, अगं का रडतेस तू? अगं रडवा कोणासाठी? जे आपले असतात त्यांच्यासाठी। तुका तापला कधीच नव्हता ग। चला माझं चुकलं ना, मी तुला नको नको ती स्वप्न दाखवली। मला तरी काय माहित ग, किती साधा सरळ भुवा बाबडा होता ग। कुठल्याही भावाला आपल्या बहिणीसाठी योग्य जोडीदार वाटावा ना तसा, मलाही तसंच वाटलं ग। म्हणून मी पण साला बरं झालं त्यांनी योग्य वेळी आपलं रूप दाखवलं ते। मी तरी काय करू ग, मी त्याच्यावर जबरदस्ती नाही करू शकत ग। माझ्या बहिणीशी लग्न कर, माझ्या बहिणीशी लग्न कर। ए शकू, शकू काहीतरी बोल ना ग, मला मला तुझं दुःख कळतंय। अशी गप्प राहू नकोस, काहीतरी बोल ग, काहीतरी बोल। ए बाबा, ए ए आता कसं आमचं गुढी बाय गुढी शकू गुढी अशी अवगुणावं देऊ मी? अरे तू कशाला काळजी करतेस, असे छप्पन तू क्या उभे करीन? लग्न म्हणजे काय भाऊला भुलीचं खेळ वाटला तुला? लग्न त्याच्याशीच करायचं असतं जो 7 जन्म निभावू शकतो, आणि मला लग्न कर म्हणतोस तू का नाही केलं लग्न? कारण आपल्या दोघात मला तिसरं कुणा आणायचं नव्हतं। मग मलाही तिसऱ्या कुणाला आणायचं नाहीये। तू असं नाही करायचं, माझी शपथ आहे तुला। ठीक आहे, तू म्हणतोस म्हणून लग्न करीन मी, पण मी देवाला रोज प्रार्थना करते जो नवरा मला या जन्मी देणार आहेस तो मला या जन्मापुरताच दे। म्हणजे? कारण जन्मोजन्मी मला नवरा नको, पण जन्मोजन्मी मला हाच भाऊ पाहिजे। ही बरणी काय साफ नाही। हा ही बरोबर इकडे, ही कुठे? ही इकडे। राम राम शेठजी। ए लांब लांब, आधी सांग सामान न्यायला आलायस ना? मिळणार नाही। अहो पण एकदाच पहिले म्हणलं आधी मला, असं कितीदा उधार नेणार तू? हा शेठजी, शेठजी शेवटची वेळ, तू काय येणार नाही मुंबईवरून, त्यावेळेस दिल पैसे मी। फक्त एकदा, फक्त एकदा, असं कितीदा? गेल्या 6 महिन्यापासून तुझ्या तोंडातून ऐकतोय मी। शेठजी एकदा ऐका शेठजी, अहो पाणी पिऊन दिवस काढतोय, अन्न नाही घरात, एकदा काम करा, अहो पाया पडतो मी शेठजी। हे बघ आधी माझी पहिली उधारी भागवान, नंतर माल घे। हे मी तुला 1000 वेळा सांगून झालो, समजलास ना? चल। अरे हनम्या, अरे दुकानदारान ढकललं। अरे हनम्या, तू जर माझं कर्ज नाही फेडलं, सावकर सावकर दिन मी गावात तुला उघडा नागडा करून फिरवेन, लक्षात ठेव, समजलं? नाही असं करू नको सावकर, सावकर। ए गौरा, अगं ए गौरी, ए गौरी, अग ए गौरी, काय ग हायस का गेलीस? या असण्याला काय अर्थ आहे? गेल्याशी पाऊस पडला नाही, काय बी पिकलं नाही, आणि या वर्षी इतका पडला की समद वाहून गेलं, आणि ज्याच्या तोंडाकडे बघून जगायचं तो तोंड दाखवत नाही की चिठी बी लिहित नाही। अग गौरे एवढ्यात हरलीस? अग तुझं लढायचं झगडायचं वय आहे, अग आता दमशील तर आमची वयाचं झाल्यावर काय करशील तू? अहो तू के मला इसरलं ते ठीक आहे ओ, पण आई बापासने बी इसरलं? अग गौरे पाखरं बी पिल्याच्या पंखात ताकद आली ना की त्यांना दाणे टिपायला पिटाळतात, तसा मी पण तू त्याला पिटाळलाय, आणि काय उपयोग त्याच्या कबाईचा? आई बापाला साधी दमडी बी पाठवत नाही। नग नग आम्हाला त्याची दमडी, सावताचं पोट भरलं तरी लई झालं। त्याच्या बान आधीच कर्ज असताना पुण्यांदा कर्ज काढलं, शेती बी वाहून गेली तरी नाही कळवलं तू त्याला, कळवून तरी काय फरक पडला असता ग? म्हणजे
म्हणजे मी कळवलं होतं त्याला समजलं पण काय उपयोग झाला आला का त्यो साधं पत्र तरी पाठवलं का त्यानं त्यो कसला येतोय त्याला म्हणावं आम्हाला आप तरी द्यायला या म्हणून तू कचाय तू कचाय तू कचाय चला माझ्या बरोबर अरे झालं तरी काय आता खरं अगं चल गौरी झालं तरी काय चल बघू चल चल अरे त्या तिकडे अरे काय झालं ते तरी सांग ए अरे काय त्या तिकडे अरे हा अरे सांग ना ए काय अरे देवा काय केलं इवन काय नाही केलं मेले त्या सावकारानं केलंय समज अगं त्या सावकारांचे कर्ज पाहिजे दिलंय काकानं अरे तू क्या कुठे तू तुझ्या भान काय केलंय तू क्या मामा ए मामा ए चक्क लपडा झाला ए लपडा झाला ए ए हत्यार काढा हत्यार काढा भूम काढा काय झालं काय मारामारी करायला निघालेत मागे हाड मोडून घेतलीत ना आता हाड शिल्लक आहेत की नाही हे बघ टॉमी घेऊन निघतोय मारामारी करायला टॉमी कुठला दंड कुठला तेच कळत नाही अरे माणसानं आपल्या प्रकृतीला झपेल तीच हत्यारं घ्यावीत त्याच्याकडे बघ टाकव हत्यार आणि मारणं कसा टुम मारा मार चल चल कामाला लाग चला कामाला चल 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 काय झालं रे घरी तार आली कसली तू त्याच्या बापानं जीव दिला मग आता तू क्या कुठे मला काय माहित अहो पण मामा तो तुमच्या बरोबरच असतो ना असतो नाही असायचा ज्या दिवसापासून दुसऱ्याचा ट्रक चालवायला लागला तेव्हा इथे पार करतो ट्रक आणि गायब होतो अरे जाऊन जाऊन जाणार कुठे बाईच्या नादाला लागला असणार ते पण तुमच्यामुळे अरे आम्ही जातो पण फक्त टाइमपास म्हणून पण जाताना हो पण कोणाच्या नादाला नाही लागलो की आमचा घरदार कोणावर फुंकला नाही की आमची स्वतःची जबाबदारी विसरलो नाही पण तू क्या पोरीच्या नादाला लागून आपल्याला सुद्धा विसरला अरे जिकडे जन्मदात्याला विसरला तिकडे आपलं काय घेऊन बसलाय अरे वडिलांना अग्निदेयाची वेळ आली आणि हा बसलाय जवानी बरोबर खेळत अरे क्या प्रॉब्लेम क्या तेरे को पेट का प्रॉब्लेम होने वाला है पेट का प्रॉब्लम आपने कुछ ऐसा वैसा किया नहीं खाया पिया कुछ नहीं गिलास थोड़ा बाहर आना अरे पगले वो नहीं बोल रही खाने पीने का प्रॉब्लम होने वाला है खाने पीने की प्रॉब्लम क्यों मुंबई की सारे बार बंद होने वाले डांस बार बंद होने वाले ऐसा कानून पास हुआ है मुझे ये तुझे सारख्या बार मध्ये जाणाऱ्या मुलीसाठी चांगले तुझ्याकडे येणाऱ्या माणसासाठी चांगले त्यांच्या घरदारांसाठी चांगले पोलिसांसाठी चांगले म्हणजे सगळ्या भारतासाठी चांगले माझ्यासाठी चांगले नाही तू कुठे जाणार मी गोवा जाने वाली गोवा मैं क्या करूंगा तू भी चल वही आगे ट्रेक चला ला नहीं नहीं गोवा नहीं मैं गाँव जाऊंगा तेरे को भी साथ लेके जाऊंगा जूली चल शादी बनाते शादी हो तुझसे जूली पहले औकात तो देख अपनी तू जाना वहाँ पर मैं वहाँ पर आके क्या करूँ तेरी माँ के पैर दबाऊ चूल्हा चौका करूँ अपना रास्ता ना खुद तो यहाँ वहाँ से 420 करके पैसा कमा के लेके आता है मुझे खरीदेगा अपना रास्ता ना अपना बट जो अपने माँ बाप का ना हो सका वो मेरा क्या होगा हा गुलाम राणीने गुलाम मारला काय आपला गुलाम कुठे कोण गुलाम तुकाराम तो असतो कुठे या दुनियेत असेल स्वर्गात रंभेकडे स्वर्ग आहे की नरक एक दिवस कळेल त्याला कुठे धावतोय कुठे अरे बघून धाव ना हे रुक हे बघा कुठे गेला बघा अहो पण मामा तुमच्या मिशीला काय आलं मिशी जाऊ दे तो बघा कुठे गेलाय तो
मारत्या तुक्याला बघा आलो हो मामा चला ए एका हेडलाइट वर येऊ एवढं वायपर मारतो या साईडला येतो चल ना तुक्या थांब तुक्या थांब अरे थांब अरे सोड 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 मार सोड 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 अरे काय जीव द्यायचं ते तरी सांग काय नाही त्या डान्स बार मधल्या पोरीने दगा दिला असणार हो काय रे वाटलंच मला अरे तू तिच्यावर प्रेम केलंस पण तरी तुझ्या पैशावर प्रेम केलं उडवा उडवा अजून पैसे उडवा ते तिकडे कंबर हालून पैसे कमावणार आणि आम्ही तिकडे मर मर मेहनत करायची मग तुला कंबर हलवायचे आणि मनात जरी आणलं तरी हलवायला कंबर आहे तुला मी तिला लग्न करू असं म्हणत होतो अरे लग्न म्हणजे संसार आला मेहनत आली तिला नुसती कमर उडून पैसे मिळतात ती लग्न कशाला मरायला करेल आणि तरी तिच्यावर तुम्ही पैसे उडवता अरे उडवतो पैसे आम्ही ह्याच्यावर काही येड्यात काय पैशावर दिल पण द्यायला अरे जशी ती तसा मी अरे रात गई बात गई यार भूल जावी कसा विसरू मी तिच्या मी सगळं घरदार विसरलो माझी आई विसरलो माझा बाप विसरलो मला कळत नाही एवढा एवढा बनलो कसा मला काहीच कळत नाहीये मला काहीच समजत नाही अरे होता यार होता या वेळेत असंच होत अरे जवानी आहे जवानी तुझी जवानी गेली ना तुझी आहे का शिल्लक ना आमच्या दोघांची एकत्रच गेली दोघांनी एकदम गप्प बसा अरे जान दे यार अरे जवानी अशा चुका होतात म्हणून सरकारने विचार करून नियम केलाय मुळावरच घाव डान्स बार बंद तर तरुण मुलं डान्स बार मध्ये जायचीच बंद होतील तरी तरुण पोरं जातात बरोबर आहे असं खोका करून घेता काय काय ढेऱ्या पण सुटतात काही और दिल लगा नाही काही और दिल का म्हणजे पिक्चर बघ सिनेमा बघ तमाशा बघ तमाशा म्हणजे डान्स बार मध्ये डान्स बंद आणि तमाशातलं चालू हे तू क्या अरे डान्स बार मधल्या डान्सला काय काय रिदम आहे काय म्युझिक आहे काय सेन्स आहे अरे या तीस भर पोरी वीट भर कापड घालून कशा पण नाचतात अरे कशा पण कंबर हलवतात पण आमची तमाशाची लावणी अंगभर नऊवारी साडी नेसलेली दागिन्याने मोडलेली अरे आपल्या संस्कृतीची आपल्या मातीतली लोककलेची राणी आहा पण साल्या काही पैसेवाल्या लोकांनी तिला बदनाम राणी करून टाकली आहे नटली सजली नार नवेली उडवा इश्काचा मार राया माझ म्हण जरा राया माझ म्हण जरा ऐकून घ्या लका राया माझ म्हण जरा ऐकून घ्या लका सोडा रुसवा मला तुझी म्हणाल का सोडा रुसवा सोडा रुसवा मला तुझी म्हणाल का
आठवण काढणारी विसरली ना त्याला कशाला उगा चुकरून काढतोय मामा आता तिच्या पण मी माझ्या आई बापाला विसरलो बाप मेला तर त्याला आग्री द्यायला पण नाही गेलो आता तू कशाला उगा उगाटोयस आता जाऊ द्या की तुमच्या आवडीची भाजी केली चला घरी जेवायला चला मग काय ठरवलंयस कसलं आयुष्याचं लग्नाचं मी ठरवलं मामा आता काय लग्न करून टाकायचं उगाच हातचं सोडून पळ त्याच्या मागे लागलो होत नक्की मला एक सांगा मामा मी विचारलं तू हो म्हणेल का ती म्हणेल की हो अगोदर विचारून तर बघा काय झालं ती वळवळी करा माझं करतो आता परवाच विचारतो परवाच का परवा काय मुहूर्त आहे का नाही मुहूर्त नाही आता आज तिकडे तो परवा गावी पोहोचणार ना म्हणजे मा गावीच आता परवा गावी पोहोचल्याशिवाय का गौरला विचारू शकणार काय मामा गौरा हाय दुसरं कोण मला जाऊ दे तुम्हाला नाही कळायचं दादा जाते मी इक गेली निघून तू क्या काय ओढायला काय झालं मामा गावावरनं गौराचे तार आले काय रे अरे तुझ्या घरावर जप्ती येणार आहे कधी परवा ऐका ना माझ काय करते तुझी काय झालं काय काय चाललंय हे समज सावकार अरे सावकारा माणूस की हाय का भांडी का फेकायला लागलाय आम्हाला मतलब आहे फकस्त या घराचा म्हणून जप्ती आणली अरे म्हातारे तुझ्या नवऱ्यानं कर्ज घेतलं होतं ते काय देवाला विचारून घेतलं होतं काय होय अरे तेच देणं देता देता माझ्या नवऱ्याला जीव दिला म्हातारे कर्ज घेताना त्याचं व्याज पण फेडायचं असतंय आणि त्याचं व्याज दिवसागणिक वाढत असतंय माईला तुझ्या नवऱ्याच्या त्याच्या बाण घेतलेलं कर्ज त्याने स्वतः घेतलेलं कर्ज फेडता नाही आलं ते कोण तुझा बाप फेडणार अरे बा कुणाचं काढतोस त्याचा लेख आहे की जित त्याने बी जीव दिला तर माईला दोन वरीस झालं पैका पाठवला नाही आई बाप जिथं आहे का नाही ते बी विचारलं नाही
महिला त्याच्या येऊ दे गावात, त्याच्याकडनं व्याज फेडून देतो. तुम्ही माझ्या लेकाला त्रास देऊ नका, त्याला त्रास देऊ नका, तर मला त्रास द्या. माझा जीव घ्या सावकार, माझा जीव घेण्याने तुमचं कर्ज संपणार असेल तर माझा जीव घ्या. माझ्या संपण्याने तुमचं कर्ज संपणार असेल. मी स्वतःला संपवते काकू, म्हणजे कर्जाची पीडा तरी संपल. मी स्वतःला संपवते काकू. काकू नको काकू, माझा एक काकू, माझा एक काकू, काकू थांब काकू. डोळे उघडणार, डोळे उघडणार. अगं तुझ्या परत आलाय, तुझा तुझ्या परत आला आहे कायमचा आहे. डोळे उघडणार. अरे देवा, मी नाही रे तसं वागलो रे, मी खराब वागलो. नाही नाही ते धंदे केले, त्याची शिक्षा माझ्या आयला नको रे. आय तू क्या आवर स्वतःला? काय आवर, माझा बाळ सोडून गेला मला एकट्याला. आता आहे पण जाणार मला एकट्याला सोडून. तुझ्या हात जोडतो, तुझ्या पाया पडतो, तुझी माफी मागतो. आय तुम्हाला शिवे दे, तुम्हाला हान हान मला हान मला हान. काय करतोस तू क्या गौरी? काय झालं ग माझ्या आईला? अरे सावकारानं घरात घुसून समद घर खाली केलं आणि आईनं अरे काय, अरे बाबा तुझं काम करतो मी, अरे तुझं मी करतो, काय करायचे नाही सावकार. तुझा लाईट सोडणार मी आता, माझ्या बाला मारलं. सोडा मला, याला सोडा सोडा याला सोडा. बघू काय करतो ते सावकाराला मी असा नाही सोडणार. माझ्या बाळाला खाल्लंस तरी अजून तुझं व्याज संपलं नाही, तुला सोडणार नाही. भीडपट मुद्दल वसूल केलीस तुझ्या तर याच्या बाळाला पैसे द्या आणि वर ह्याची दादागिरी. तुला मी आपण असं नाही सोडणार, पै ना पै वसूल करीन. तर तेच तर हा मोबाईल तिकडं ऐश करत होता, याचा बा इथं माझ्या पैशावर जगत होता. आता पैसे द्यायची वेळ आली तर माझ्या अंगावर धावून येतो. तुझ्या बाळाने घेतलेलं कर्ज फेड मग. या सावकाराचं काय चुकलं? त्यानं तर तुझ्या बाळाला पैसे पुरवले होते ना सावकार. तुला तुझा पैसा वाटायचा अधिकार दिला कोणी? सावकार आहे मी, व्याजाने पैसे देतो आणि ते वसूल भी करतो, तो धंदा आहे माझा, समजला? तू कोण विचारणार? मी सीआयडी इन्स्पेक्टर. चल तुझं सावकारचं लायसन्स दाखव. आबानी खाजगी सावकार की विरुद्ध कायदा केलाय माहिती आहे ना तुला? ए पकडा याला, आता तुमचं काय? Yeah.
Click on the bell icon to get regular updates from Venus.